A very good morning, students. Already in the last lecture, we have started the point scientific notation. So today in this lecture, we will continue with that point. ऑलरेडी आपण लास्ट लेक्चरला डिस्कस केलं होतं की जर एखाद्या नंबरमध्ये डेसिमल पॉईंट विजिबल नसेल, मीन्स इफ यू डोंट फाइंड द डेसिमल पॉईंट ॲट एनीवेअर इन द गिव्हन नंबर, then we have to assume that there is a decimal point at the end of the number. जर एखाद्या नंबरमध्ये डेसिमल पॉईंट विजिबल होत नसेल आपल्याला कुठेच, तर आपण काय करायचं आहे, सिम्पली अज्युम करायचं आहे की डेसिमल पॉईंट हा ॲट दी एंड ऑफ द नंबर प्रेझेंट आहे. फॉर एक्झाम्पल 96000 96,000 असा एक नंबर आहे, पण याच्यामध्ये कुठेच आपल्याला डेसिमल पॉईंट दिसत नाही. त्यामुळे आपण काय करणार, अज्युम करणार आहोत की डेसिमल पॉईंट हा ॲट दी एंड ऑफ द नंबर प्रेझेंट आहे. Now we will see some examples of scientific notations. Okay, so question is like this: write the given number in scientific notation. The first one is 0.00007. After the decimal points there are 4 zeros. So already we have seen two cases. Okay, दोन केसेस आपण बघितल्या होत्या. फर्स्ट केस होती ज्याच्यामध्ये नॉन झिरो डिजिट आधी आहे आणि डेसिमल पॉईंट नंतर असेल तर, आणि सेकंड केस आपण बघितली होती जर डेसिमल पॉईंट आधी असेल, इफ डेसिमल पॉईंट कम्स फर्स्ट अँड नॉन झिरो नंबर कम्स नेक्स्ट, then simply we have to do is shift this decimal point towards the right hand side and n, that is exponent, should be negative. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, डेसिमल पॉईंट या एक्झाम्पलमध्ये आधी आहे आणि मग नॉन झिरो नंबर आहे, त्यामुळं डेसिमल पॉईंट आपण राईट साईडला शिफ्ट करणार. राईट साईडला शिफ्ट केल्यानंतर काय होईल, 1 2 3 4 5 टोटल 5 डिजिट्स आपण त्याला शिफ्ट करतोय. त्यामुळे 7 × 10⁵ हे आन्सर असणार आहे आणि राईट साईडला शिफ्टिंग केल्यामुळं दॅट 5 शुड बी negative. So answer will be 7 × 10⁻⁵. In the same way, second example is 42,000,000. Total 5 zeros are present in this example. Yes, this is the case where decimal point is not shown. And if we don't find any decimal point at anywhere in the given number, then we have to assume that there is a decimal point at the end of the number. त्यामुळे या एक्झाम्पलमध्ये ॲट द एंड डेसिमल पॉईंट प्रेझेंट आहे असं आपण अज्युम करणार आहोत, आणि ॲट द एंड ऑफ द नंबर जर तो असेल तर दिस इज ऑल्सो द एक्झाम्पल ऑफ फर्स्ट केस, मीन्स नॉन झिरो नंबर कम्स फर्स्ट and decimal point comes next. So simply we have to shift the decimal point towards left hand side. लेफ्ट हँड साईडला मूव्ह करायचं आहे, त्यामुळे आपण काय करणार, इकडून इकडे लेफ्टला आपण तो मूव्ह केल्यानंतर 4.2 असा नंबर मिळेल. × शिफ्टिंग आपण करणार आहोत कसं, 1 2 3 4 5 6 टोटल 6 डिजिट्स लेफ्टला तो मूव्ह झाला आहे, त्यामुळे 4.2 मल्टिप्लाय बाय 10⁶. आणि लेफ्टला मूव्ह झालं आहे त्यामुळे दॅट 6 शुड बी पॉझिटिव्ह. या केसमध्ये आपण राईटला मूव्ह केलं होतं, त्यामुळे दॅट 5 विल बी नेगेटिव्ह, आणि इथं आपण काय केलं, लेफ्टला मूव्ह केले, त्यामुळे हा 6 जो असेल एक्सपोनंट तो कसा असणार आहे, पॉझिटिव्ह इंटिजर. Okay, another example 34 × 10⁻². याच्यामध्ये सुद्धा 34 हा जो नंबर आहे याच्यामध्ये डेसिमल पॉईंट आपल्याला नाहीच दिसत आहे,
सो आपण अज्युम करणार की तो ॲट द एंड ऑफ द नंबर आहे, म्हणजेच काय, केस फर्स्ट. Non-zero number comes first and the decimal point comes next. त्यामुळे सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, डेसिमल पॉईंट लेफ्टला शिफ्ट करायचं आहे, म्हणजेच 3.4 इंटू इथे आपण 1 डिजिट शिफ्ट केलं आहे, त्यामुळं इंटू 10⁻1 हे आन्सर असेल. लेफ्टला शिफ्ट केल्यामुळं 10⁻1 जो असेल तो पॉझिटिव्ह असणार आहे. या केसमध्ये ऑलरेडी 10⁻2 प्रेझेंट आहे आणि त्यामध्ये आपण याचे 10⁻1 ॲड करणार, म्हणजेच 10⁻2 इंटू 10⁻1. 10 बेस सेम आहे आणि ज्यावेळी बेस सेम असतो त्यावेळी आपण काय करतो, बाय द रूल ऑफ मल्टिप्लिकेशन इंडेक्स जे असतील ते ॲड करायचे असतात. त्यामुळे हे 3.4 इंटू 10⁻1 आणि हे रिमेनिंग 10⁻2. 2 + 1 3 होईल. सो बेस 10 सेम राहील आणि इंडेक्सची ॲडिशन केल्यामुळे 10⁻3. सो द आन्सर इज 3.4 इंटू 10⁻3. The next example, 25 इंटू 10⁻³ सेम केस आहे. यामध्ये सुद्धा डेसिमल पॉईंट विजिबल नाही आहे. सो आपण अज्युम करणार की तो ॲट द एंड ऑफ द नंबर आहे. एंड ऑफ द नंबर आहे म्हणजेच फर्स्ट केसचं एक्झाम्पल आहे. डेसिमल पॉईंट हा पुढे आहे आणि नॉन झिरो नंबर आधी, त्यामुळे आपण तो शिफ्ट करणार लेफ्टला. सो वी गेट 2.5 इंटू 10⁻1. इथं ऑलरेडी 10⁻³ आहे आणि इथं 2.5 कन्वर्ट केल्यानंतर 10⁻1. 1 आणि -3 हे जर ॲड केलं तर काय येणार आहे, 10⁻². सो वी हॅव गेट दी आन्सर ॲज 2.5 इंटू 10⁻². The next one is 0.76 into 10⁻3. This is the example of second case. Decimal point comes first and non-zero number comes next. म्हणजेच काय करायचं, शिफ्टिंग राईट साईडला शिफ्टिंग करायचं आणि राईट साईडला डेसिमल पॉईंट शिफ्ट केल्यामुळे काय येणार आहे, जी व्हॅल्यू आपण घेतो इंटीजरची ती कशी असेल, निगेटिव्ह असेल. म्हणजेच हा डेसिमल पॉईंट आपण शिफ्ट केला राईट साईडला, दॅट विल बी कन्वर्टेड इंटू 7.6 इंटू 10⁻1 असणार आहे, पण ते निगेटिव्ह असेल बिकॉज आपण राईटला शिफ्टिंग केलं. सो हे 10⁻1 आणि याचं 10⁻3. दॅट विल बी टोटल 10⁻4, कारण आपण इंडेक्स जे आहेत त्यांची ॲडिशन केली. दिस इज -3 आणि हे कन्वर्ट केल्यानंतर येणारं -1. टोटल -3 आणि -1, 10⁻4. The next is 26.39. Here also decimal point is present, but case is non-zero number comes first and decimal point comes next. Case 1 चे एक्झाम्पल आहे. म्हणजेच लेफ्टला डेसिमल पॉईंट शिफ्ट करावा लागेल. लेफ्टला जर डेसिमल पॉईंट शिफ्ट केला तर एन शुड बी पॉझिटिव्ह इंटीजर. सो 1 प्लेस आपण शिफ्ट केला 2.639. 1 प्लेस शिफ्ट केला त्यामुळे 10⁻1. इथे आपण 10⁻1 लिहिला तरी चालेल किंवा नाही लिहिला तरी चालेल, मिनिंग इज सेम. वी गेट दी आन्सर ॲज 26.39. 10 लिहिला किंवा 10⁻1 लिहिला तरी आन्सर फायनल हेच असणार आहे. ओके. अँड दी लास्ट एक्झाम्पल इज 145.250. याच्यामध्ये सुद्धा सेम केस आहे. non-zero number comes first and the decimal point comes next. म्हणजेच सिम्पली शिफ्टिंग करायचं आपल्याला लेफ्ट साईडला. पण यामध्ये शिफ्टिंग करत असताना आपण अजून एक रूल बघितला होता. डेसिमल पॉईंट असा शिफ्ट करायचा की डेसिमल पॉईंटच्या आधीचा जो नंबर असेल तो कसा पाहिजे, एकतर 1 पाहिजे किंवा ग्रेटर दॅन 1 पाहिजे, बट लेस दॅन 10 पाहिजे.
म्हणजे 1 to 10 मधला कोणताही नंबर तिथे असू शकतो डेसिमल पॉईंटच्या आधी. त्यामुळे इथे कन्वर्जन करताना आपण फर्स्ट जर डिजिट शिफ्ट केला तर 14.5 होऊ शकतं. बट 14 हे कसं आहे ग्रेटर दॅन 10 आणि रूलप्रमाणे आपल्याला लेस दॅन 10 ही व्हॅल्यू इथे हवी. सो 2 डिजिट आपण लेफ्टला शिफ्ट करणार डेसिमल पॉईंट. लेफ्टला शिफ्ट केल्यामुळे 10⁻², and that is positive integer. So we get the final answer as 1.4525 into 10⁻². So these are the some examples in which we are converting the number into a scientific notation. Next, there are some calculations with this scientific notation. Like multiplication, division is there, subtraction is there, addition is there. Okay, we will discuss one by one. So first rule is for the multiplication. So rule is very simple as we are using in the maths also. When you multiply the numbers with the scientific notation, they multiply coefficients together and add the exponents. The base will remain 10. जेव्हा आपण दोन नंबर्स मल्टिप्लाय करणार आहोत विथ सायंटिफिक नोटेशन, सिम्पली वी हॅव टू डू इज मल्टिप्लाय करायचे आहेत कोएफिशियंट्स. म्हणजेच मल्टिप्लिकेशन साईन जे आहे त्याच्या आधीचा जो काय पार्ट असेल तो मल्टिप्लाय करायचा आहे आणि एक्सपोनंट्स जे असतील 10⁻⁴ ज्या असतील त्या सिम्पली ॲड करायचे. बेस हा 10 ॲज इट इज. ओके, गॉट इट. जेव्हा नंबर्स मल्टिप्लाय करणार तेव्हा सिम्पली आपल्याला एक्सपोनंट्सचे ॲडिशन करायचे आहे आणि कोइफिशियंट्सचं मल्टिप्लिकेशन. बेस 10 जो आहे तो सेम राहणार. So example number 1, multiply 3.45 into 10⁻⁷ into 6.25 into 10⁻⁵. So two numbers we have. ते numbers आहेत 3.45 into 10⁻⁷ आणि दुसरा नंबर आहे 6.25 into 10⁻⁵. आणि असे दोन नंबर्स जे सायंटिफिक नोटेशनमध्ये आहेत त्यांचं आपल्याला करायचं आहे मल्टिप्लिकेशन. सो by the rule, first of all, rewrite the equation as. जे इक्वेशन आपल्याला दिलेलं असेल ते रीराईट करायचे. रीराईट करताना आपण सिम्पली कोइफिशियंट्स जे आहेत ते काय करणार आपण एका ब्रॅकेटमध्ये अँड देन 10⁻⁴ एक्सपोनंट्स जे असतील ते एका ब्रॅकेटमध्ये. सो 3.45 into 6.25 into 10⁻⁷ into 10⁻⁵. कोएफिशियंट्स आपण काय केले कंबाईन केले आणि 10⁻⁴ ज्या पॉवर्स आहेत एक्सपोनंट्स ते कंबाईन केले. नाउ द सेकंड स्टेप इज मल्टिप्लाय द कोएफिशियंट्स अँड ॲड द एक्सपोनंट्स. हे कोएफिशियंट्स मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर वी विल गेट द आन्सर ॲज 21.5625. आणि हे ब्रॅकेटमध्ये जे आहे 10⁻⁷ into 10⁻⁵. बेस सेम आहे. सो इंडायसेसचा जर रूल आपण अप्लाय केला इथे तर बेस सेम असतो त्यावेळी आपण काय करतो इंडेक्सची ॲडिशन म्हणजेच एक्सपोनंट्सची ॲडिशन करायची. सो 7 + 5 दॅट इज इक्वल टू 12. 10⁻12. हे केल्यानंतर फायनली आपल्याला आन्सर लिहायचं असतं सिग्निफिकंट डिजिट्समध्ये. सिग्निफिकंट फिगर्स हा एक वेगळा पार्ट आहे, तो आपण नेक्स्ट लेक्चर्समध्ये बघणार आहोत. आता जस्ट ते कन्वर्ट कसं होतं एवढंच सांगते मी. देन चेंज टू द करेक्ट सायंटिफिक नोटेशन अँड राऊंड अप टू करेक्ट सिग्निफिकंट डिजिट्स. हा जो नंबर आहे आपण फायनल आन्सर जे काढलेलं आहे ते आहे 21.5625 into 10⁻12. बट करेक्ट सिग्निफिकंट डिजिट्समध्ये जर त्याला कन्वर्ट केलं तर आन्सर येणार आहे आपलं 2.16.
म्हणजे या व्हॅल्यूला आपल्याला राऊंड ऑफ करायचं असतं आणि सिग्निफिकंट डिजिट्स जे आहेत, करेक्ट सिग्निफिकंट डिजिट्स, त्यामध्ये त्याचं कन्वर्शन. नेक्स्ट लेक्चरमध्ये जेव्हा सिग्निफिकंट फिगर्स हा पॉईंट असेल, आय विल डिटेल एक्सप्लेन इट. ओके. सो हा सिम्पली डेसिमल पॉईंट शिफ्ट केलेला आहे इकडे लेफ्टला. त्यामुळे 2.16 म्हणजेच काय, राऊंड ऑफ केलेला आहे. 5 नंतर 6 आहे. 6 हा नंबर 5पेक्षा मोठा आहे आणि जेव्हा लास्ट डिजिट्स हे ग्रेटर दॅन 5 असतात त्यावेळी आपण काय करतो, आधीच्या डिजिटमध्ये एक नंबर ॲड करतो. त्यामुळे इथे या 5मध्ये एक ॲड झालेला आहे आणि तो 6 झाला. हा डेसिमल पॉईंट आपण लेफ्टला शिफ्ट केला, त्यामुळे 10⁻1. इथे ऑलरेडी 10⁻12 आहे, त्याच्यामध्ये 10⁻1 ॲड झाला. सो फायनली 10⁻13. त्यामुळे या मल्टिप्लिकेशनचं फायनल आन्सर जे असेल विथ करेक्ट सिग्निफिकंट फिगर्स, that is 2.16 into 10⁻13. Okay, let's move towards the next example. Before going to that, one note is there. Correct scientific notation has a coefficient that is less than 10 but greater than or equal to 1. ऑलरेडी हे आपण डिस्कस केले की कोएफिशियंट करेक्ट कसा असणार आहे, त्याची व्हॅल्यू ही लेस दॅन 10 पाहिजे आणि ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 असली पाहिजे. सेकंड एक्झाम्पल इज मल्टिप्लाय 2.33 into 10⁻6 into 8.19 into 10⁻3. So same process we will apply. First rewrite the equation as coefficients combine करायचे 2.33 into 8.19 and second bracket मध्ये 10⁻6 into 10⁻3. Then multiply the coefficients and add the exponents. Coefficients multiply केले and we get the answer as 19.0827 and सेकंड ब्रॅकेट जो आहे तो सॉल्व केला, एक्सपोनंट्स ॲड केल्यानंतर 10⁻6 into 10⁻3. बेस इज सेम, दॅट इज 10. इंडेक्स दॅट इज एक्सपोनंट्स आर -6 and +3. सो जर ॲडिशन केली आपण -3 प्लस -6 and +3, then we will get the answer as -3. So 19.0827 into 10⁻3. Then change to the correct scientific notation and round to correct significant digits. Round off केलं आणि significant digits मध्ये कन्वर्जन केलं तर फायनली आन्सर आपल्याला मिळणार आहे 1.91. म्हणजेच डेसिमल पॉईंट सिम्पली लेफ्ट साईडला शिफ्ट केला आहे. सो 10⁻1. ऑलरेडी इथं 10⁻3 आहे. इंटू 10⁻1 असेल तर 10⁻2 मध्ये ते कन्वर्ट होईल. द नेक्स्ट इज रूल फॉर डिव्हिजन. मल्टिप्लिकेशनसाठी आहे तसाच डिव्हिजनसाठी आहे, बट समवॉट चेंजेस देअर. So rule is like that. When dividing with scientific notation, divide the coefficients and subtract the exponents. Base will remain 10. जेव्हा आपण डिवायडेशन करणार आहोत बाय युजिंग सायंटिफिक नोटेशन, सिम्पली काय करायचं, कोएफिशियंट्सचं डिवायडेशन आणि एक्सपोनंट्स असतील ते सबस्ट्रॅक्ट करायचे. म्हणजेच रूल ऑफ मल्टिप्लिकेशनच्या एक्झॅक्ट रिव्हर्स प्रोसेस करायची. कोएफिशियंट्स डिवाइड होतील आणि एक्सपोनंट्स सबस्ट्रॅक्ट होतील. So see first example, divide 3.5 into 10⁻8 by 6.6 into 10⁻4. सेम प्रोसेस अप्लाय होणार आहे, फक्त चेंज थोडासा असेल तो कोएफिशियंट्सचं डिवायडेशन आणि एक्सपोनंटची ॲडिशन ऐवजी सबस्ट्रॅक्शन. फर्स्ट रिराइट द इक्वेशन ॲज. आपण इक्वेशन रिराइट करणार आहे 3.5 into 10⁻8 divided by 6.6 into 10⁻4. Then divide the coefficients
means 3.5 divided by 6.6. Only coefficients divide करायचे and that we get the answer as 0.530303 and then subtract the exponents. 10 raised to 8 divided by 10 raised to 4. इथे सुद्धा बेस सेम आहे आणि ज्यावेळी डिवायडेशन असतं बेस सेम असतो तेव्हा पॉवर्स किंवा एक्सपोनंट्स जे असतील ते आपण काय करतो सिम्पली सबस्ट्रॅक्ट करतो. सो 8 minus 4 we will get 10 raised to 4. त्यामुळे डिवायडेशन रूलमध्ये फर्स्ट काय करायचं इक्वेशन ॲज इट इज आपण रीराईट करणार 3.5 into 10 raised to 8 divided by 6.6 into 10 raised to 4. देन कोएफिशियंट्स जे असतील ते फक्त डिवाइड होतील म्हणजेच 3.5 डिवायडेड बाय 6.6. एक्सपोनंट्स जे असतील बेस हा नेहमीच सेम असतो सायंटिफिक नोटेशनमध्ये. सो एक्सपोनंट्स सबस्ट्रॅक्ट होतील म्हणजेच मायनस होतील. 10 raised to 8 डिवायडेड बाय 10 raised to 4 म्हणजेच 8 minus 4 आणि त्याचं आन्सर आपल्याला मिळणार आहे 10 raised to 4. अँड फायनली change into correct scientific notation and round to correct significant digits. याला जर आपण राउंड ऑफ केलं आणि करेक्ट सिग्निफिकंट डिजिट्सला कन्वर्ट केलं तर हा डेसिमल पॉईंट राईट साईडला शिफ्ट होईल केस 2 प्रमाणे. बिकॉज इथे डेसिमल पॉईंट आधी आहे नॉन झिरो डिजिट नंतर आहे. सो डेसिमल पॉईंट आपण राईट साईडला शिफ्ट केला तर 5.3 राईट साईडला शिफ्ट केल्यामुळे इंटू 10 raised to 1 असेल बट दॅट इज नेगेटिव्ह म्हणजेच 10 raised to -1 असेल. इथे ऑलरेडी 10 raised to 4 आहे. 10 raised to 4 into 10 raised to -1 विल गेट दी आन्सर ॲज 10 raised to 3. त्यामुळे ह्या डिवायडेशनचं फायनल आन्सर आपल्याला मिळते ते 5.3 into 10 raised to 3. ओके नेक्स्ट रूल्स आहेत ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनसाठी. When we are adding and subtracting in a scientific notation, we must have made the exponents equal. The base will remain 10. इथे थोडासा चेंज आहे रूलमध्ये. जेव्हा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन आपण करणार आहोत बाय युझिंग सायंटिफिक नोटेशन तेव्हा एक्सपोनंट्स आपल्याला आधी इक्वल करायचे. बेस हा नेहमी सेमच राहणार आहे 10 पण एक्सपोनंट्स हे डिफरंट असतात. त्यामुळे एक्सपोनंट्स आधी इक्वल करायचे अँड देन ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. सो लेट्स सी वन बाय वन. सो फर्स्ट एक्झाम्पल इज फॉर ॲडिशन. ॲड 3.76 into 10 raised to 4 and 5.5 into 10 raised to 2. दोन नंबर्स आहेत डिफरंट ज्याला आपल्याला ॲड करायचं आहे. सो बाय द रूल फर्स्ट काय करायला लागेल इथे दिसते आपल्याला की 10 raised to 4 आहे. सेकंड केसमध्ये 10 raised to 2 म्हणजेच बेस इक्वल आहे पण त्यांचे एक्सपोनंट्स डिफरंट आहेत. इथे 4 आहे इथे 2 आहे. मल्टिप्लिकेशन असेल तर इझिली आपण इंडेक्स जे असतील किंवा एक्सपोनंट्स असतील ते ॲड करतो. डिवायडेशन असतं तर सिम्पली त्याला सबस्ट्रॅक्ट केलं असतं. पण ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शनमध्ये आधी एक्सपोनंट्स इक्वल करावे लागतात. So we will see the solution step by step. First, make the components equal by moving the decimal point as. म्हणजे दोन्हीपैकी एक केसमध्ये आपण करू शकतो. एक तर आपण या 10 raised to 4 ला 10 raised to 2 मध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा या 10 raised to 2 ला 10 raised to 4 मध्ये कन्वर्ट करू शकतो. दोन्हीपैकी कुठलाही चेंज आपण करू शकतो. सो आपण इथे एक चेंज केलेला आहे 5.5 into 10 raised to 2 हा जो आहे याला आपण 10 raised to 4 मध्ये कन्वर्ट करणार. 10 raised to 4 मध्ये कन्वर्ट होणार आहे म्हणजेच काय होईल डेसिमल पॉईंट लेफ्टला शिफ्ट होणार आहे. कारण डेसिमल पॉईंट लेफ्टला शिफ्ट झाला तरच एक्सपोनंट आपल्याला पॉझिटिव्ह मिळतो. त्यामुळे 2 डिजिट्स आपल्याला शिफ्ट करावे लागतील. जर 2 डिजिट लेफ्टला शिफ्ट हा नंबर केला तर 0.055 म्हणजे हे ऑलरेडी 5 आहे. अजून एक डिजिट इथे इन्क्रीज होईल म्हणून
झिरो ॲड झाले. सो 10⁻² आपण कन्वर्ट केलं 10⁴ला. ते कन्वर्ट करताना आपल्याला काय करावं लागलं, 10⁻² अजून पाहिजे, म्हणजेच डेसिमल पॉईंट हा लेफ्टला शिफ्ट केला पाहिजे. सो वी विल कन्वर्ट इट ॲज अ 0.055 इंटू 10⁻⁴. मग यामध्ये 10⁻⁴ आहे, या नंबरला पण आपण कन्वर्ट केलं. त्यानंतर सिम्पली ॲडिशन. ॲड दी कोएफिशियंट्स अँड कीप द बेस अँड एक्सपोनंट सेम. यामध्ये फक्त कोएफिशियंट्स जे आहेत ते ॲड होतील आणि इंटू 10⁻⁴ आपण बेससुद्धा सेम केलेला आहे, एक्सपोनंट पण सेम केला आहे, त्यामुळे तो कॉमन ॲज इट इज राहील. 3.76 प्लस 0.055 या दोन्ही कोएफिशियंट्सची ॲडिशन होईल इंटू 10⁻⁴ ॲज इट इज. वी विल गेट दी आन्सर ॲज 3.815 into 10⁻⁴. Then change to the correct scientific notation and round off to the correct significant digits. Already ही व्हॅल्यू करेक्ट सिग्निफिकंट डिजिट्समध्ये आहे, त्यामुळे फायनल आन्सर सुद्धा आपलं सेम राहील, 3.815 into 10⁻⁴. सो डू यू अंडरस्टँड? ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनमध्ये ओनली चेंज काय आहे, तर एक्सपोनंट्स इक्वल असतील तर आपण ॲज इट इज प्रोसीड करणार. जर एक्सपोनंट्स डिफरंट असतील तर फर्स्ट स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे एक्सपोनंट्स इक्वल करायचे. दोन नंबर्सपैकी कुठलाही नंबर तुम्ही चेंज करू शकता. इथे 10⁻⁴ होतं त्याला 10⁻² सुद्धा करू शकता, किंवा इथे 10⁻² आहे त्याला 10⁻⁴. ऑल राईट. The second example is for subtraction. Subtract 4.8 into 10⁻⁵ minus 9.7 into 10⁻⁴. Here also exponents are different, 10⁵, 10⁻⁴. So same way we proceed. First make the exponents equal by moving the decimal point as. याच्यामध्ये सुद्धा आपण सेकंड नंबर चेंज केलेला आहे. 9.7 into 10⁻⁴ जो आहे त्याला आपण 5 मध्ये कन्वर्ट केलं. 5 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला इथं 10⁻1 ची गरज आहे. 10⁻1 इथे तेव्हाच येऊ शकते जेव्हा डेसिमल पॉईंट शिफ्ट होईल. 10⁻1 1 हा पॉझिटिव्ह आहे, सो आपण डेसिमल पॉईंट शिफ्ट करणार सिम्पली लेफ्टला. सो 0.97 into 10⁻⁵. Got it? Second step as it is आहे, subtract the coefficients and keep the base and exponent same. फर्स्ट स्टेपमध्ये आपण एक्सपोनंट चेंज केला, 10⁻⁵ मध्ये कन्वर्ट झाला. देन सेकंड स्टेपला काय करायचे, कोएफिशियंट्स सिम्पली मायनस करायचे. 4.8 मायनस 0.97. बेस आणि एक्सपोनंट हा सेम राहील, कॉमन राहील, and we get the final answer as a 3.83 into 10⁵. And the last step is change to the correct scientific notation and round off to the correct significant digits. Already we get the answer in the correct significant digits, so no need to change. Final answer is as 3.83 into 10⁵. Okay, so here our scientific notation point is completed. So before going to start the next point, let's summarize this. First, we have seen what is scientific notation and what is the formula, why we are using scientific notation. Okay, n into 10⁻n हा सिम्पली एक फॉर्म्युला आहे ज्याच्यामध्ये आपण सायंटिफिक नोटेशन लिहू शकतो, म्हणजे नंबर सायंटिफिक नोटेशनमध्ये कन्वर्ट करू शकतो. देन त्याचे काही एक्झाम्पल्स बघितले आपण, x⁻⁴ कशा असतील, मग एक्सपोनंट्स 10⁻⁴ जे आहेत ते पॉझिटिव्ह येतील किंवा निगेटिव्ह येतील. जर लेफ्टला मूव्ह केला डेसिमल पॉईंट तर n शुड बी पॉझिटिव्ह इंटिजर, अँड इफ यू मूव्ह द डेसिमल पॉईंट टुवर्ड्स द राईट हँड साईड देन the n should be negative integers.
देन द कॅल्क्युलेशन्स विथ सायंटिफिक नोटेशन्स, त्यामध्ये आपण टोटल 4 रूल्स बघितले. फर्स्ट होता रूल ऑफ मल्टिप्लिकेशन. सिंपल रूल होता, कोएफिशियंट्स आपण मल्टिप्लाय करणार. 10 बेस सेम राहतो, बेस सेम असल्यामुळे बाय द रूल ऑफ मल्टिप्लिकेशन एक्सपोनंट्सचे ॲडिशन होते. रूल ऑफ डिव्हिजन इज एक्झॅक्टली रिव्हर्स ऑफ मल्टिप्लिकेशन, म्हणजेच कोएफिशियंट्स डिवाइड होतात. 10⁻² एक्सपोनंट्स जे असतील ते सुद्धा डिवाइड होतात, पण 10 हा बेस सेम असल्यामुळे एक्सपोनंट्सचं सबस्ट्रॅक्शन होतं. रूल ऑफ ॲडिशन आणि रूल ऑफ सबस्ट्रॅक्शनमध्ये सेम केस होती. फर्स्ट वी हॅव टू मेक दी exponents equal, then add or subtract the coefficients and keep the base and the exponents common and same as it is. Okay, so here we have completed the first point of this topic, that is scientific notation. Hope you will get all the points. If you have any doubts, then we will discuss in the next lecture. So this is a very short homework for you. काही एक्झाम्पल्स आहे जे आपण एक्सपोनेन्शियल नोटेशनमध्ये बघितलेत ऑलरेडी, त्या कन्सेप्टशी रिलेटेड. फर्स्ट सिम्पली कन्वर्ट करायचं आहे एक्सपोनेन्शियल टर्म्समध्ये. सेकंड क्वेश्चनमध्ये ऑलरेडी तुम्हाला एक्सपोनेन्शियल टर्म्स दिलेले आहेत, त्या ऑर्डिनरी डेसिमल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचे. अँड लास्ट प्लस मायनस मल्टिप्लिकेशन मीन्स कॅल्क्युलेटिव्ह पार्ट जो आपण बघितला, रूल ऑफ मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, याचे काही एक्झाम्पल्स. सो टेक अ स्क्रीनशॉट ऑफ दिस. एक्झाम्पल सॉल्व करा. जर काही डाऊट्स असतील याच्यामध्ये, देन वी विल डिस्कस इन द नेक्स्ट लेक्चर. सो टिल देन हॅव अ नाईस डे. थँक यू.